मंडळी, निसर्गात घडणारी प्रत्येक गोष्ट ही माणसाला त्यानं त्याचं आयुष्य कसं जगायचं हे शिकवत असते. म्हणजे याचं अगदी साधंच उदाहरण बघा ना, पावसापूर्वी आभाळ जे असतं ते कसं निळं गर्द घासून पुसून स्वच्छ केल्यासारखं लखलखीत दिसत असतं आणि त्याच्यामुळे आपल्या मनाला कुठेतरी प्रसन्नता लाभत असते, शांतता लाभत असते. मात्र ही प्रसन्नता अशीच टिकून राहते का? नाही ना. त्या निळ्या गर्द आकाशामध्ये जेव्हा एखादा काळा कुट्ट ढग येतो तेव्हा ती सगळी प्रसन्नता क्षणार्धात कुठेतरी गायब होऊन जाते. मात्र त्या काळ्या कुट्ट ढगामधून जेव्हा पावसाच्या पाण्याचा एक एक थेंब जेव्हा या भूमातेवर येऊन पडतो तेव्हा ही धरणीमाता तृप्त होऊन जाते आणि निळ्या गर्द आकाशासोबत ही हिरवी गर्द वनराई पाहून, नुसतं निळं गर्द आकाश पाहून जी प्रसन्नता आपल्याला लाभलेली होती त्याच्याही दुप्पट, त्याच्याही द्विगुणित प्रसन्नता, आनंद आपल्याला ते हिरवी गर्द वनराई आणि त्याच्यासोबत निळं गर्द आकाश पाहून होते. आणि ह्या गोष्टीतून आपण आपल्या आयुष्याची काय शिकू शकतो? तर सोपं आहे बघा. आपलं आयुष्य म्हणजे ना हे निळं गर्द आकाश आहे जे आपण साधं, सरळ आणि सुखाने जगत असतो. मात्र आपल्या आयुष्यामध्ये अचानक त्या काळ्या कुट्ट ढगासारखा एखादा असा प्रसंग येतो, असा क्षण येतो जिथे आपण पूर्णपणे खचून जातो आणि आपण आता संपलोयच की काय असं आपल्या मनाकडे वाटू लागतं. मात्र नाही, तो थोडा वेळ आपण तिथे जाऊ द्यायचा असतो. मात्र आपण तिथे एवढं पूर्णतः खचून गेलेलो असतो की आता आपलं आयुष्य इथे संपलंय की काय ह्या विचारावर जाऊन पोहोचतो. मात्र तसं करायचं नाही. तो प्रसंग जो आहे त्याला आपण कशा पद्धतीनं सामोरं जाऊ हे त्या क्षणी खूप महत्त्वाचं असतं. कारण त्या प्रसंगावरून, त्या प्रसंगाला आपण कसं सामोरं जाणार आहोत त्याच्यावरून आपल्या आयुष्याची पुढची दिशा जी आहे ती ठरलेली असते. त्यामुळे अशा छोट्या मोठ्या प्रसंगांना रडत बसून किंवा घाबरून आपण आपलं आयुष्य संपवून घ्यायचं नसतं. त्या प्रसंगांना अगदी धीराने, शौर्याने सामोरं जायचं असतं आणि आपल्या आयुष्याची पुढची दिशा आपणच आपली ठरवायची असते. चूक आपण केली आहे म्हणजे ती सुधारली तर आपण पाहिजे, बरोबर ना? त्याच्यामुळे अशा प्रसंगांना घाबरत बसू नका. आपला काळ वाईट आहे ना, तो थोडा वेळच राहणार आहे. मात्र ज्या पद्धतीनं तो काळा कुट्ट ढग निघून गेला आणि त्याच्यानंतर जी शांतता आपल्याला लाभली, जी प्रसन्नता आपल्याला लाभली, त्याच पद्धतीनं हा काळा क्षण जो आहे तोही आपल्या आयुष्यातून निघून जाणार आहे. आणि त्याच्यानंतर जे आयुष्य असेल ते आयुष्य आपण पहिलं आयुष्य ज्या पद्धतीनं जगत होतो त्याच्याही दुप्पट, त्याच्याही 100 पटीनं जास्त आनंद देणारं असतं. त्याच्यामुळे अशा छोट्या मोठ्या प्रसंगांकडे लक्ष न देता आपण आपलं आयुष्य जे आहे ते सुखात, आनंदात जगलं पाहिजे. बस एवढंच.